सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। राज्य भूमी अभिलेख कर्मचारी कृती समितीनं आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलनाचं हत्यार उपसल्यामुळे राज्यातील भूमी अभिलेख कार्यालयांचं कामकाज पूर्णपणे विस्कळीत झालंय। या आंदोलनामुळे जमिनीशी संबंधित कामं घेऊन येणाऱ्या सामान्य जनतेला मात्र मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय। शासकीय कार्यालयातून जनतेची परवड होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय। मिळालेल्या माहितीनुसार कर्मचाऱ्यांनी टप्प्याटप्प्यानं हे आंदोलन पुकारलेलं होतं। त्यानंतर एकीकडे कर्मचारी संपावर आहेत तर दुसरीकडे शासनानं सुरू केलेली मोजणीची ऑनलाईन प्रक्रिया त्रुटींमुळे सामान्य नागरिकांसाठी डोकेदुखी ठरते। ऑनलाईन फॉर्म भरताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी आणि त्यानंतर भूमी अभिलेख कार्यालयातून मिळणारे अपुरे सहकार्य यामुळे शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिक हैराण झाले। नवीन फॉर्म भरण्यापासून ते मोजणीच्या तारखेपर्यंत प्रत्येक टप्प्यावर सर्वसामान्यांना मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागतोय। साहेब बघा, 2 महिन्यापूर्वी मी माझ्या सरंबळ गावातील जागांसाठी मोजणीसाठी अर्ज केला आहे। अर्ज करण्यासाठी आलो तेव्हा मला असं समजलं की ही मोजणी अर्ज ऑनलाईन पद्धतीने चालू करण्यात आले आहे। ऑनलाईन पद्धतीने अर्ज मी सेतूमध्ये सबमिट केला, त्यानंतर त्यांनी इकडे पाठवला ह्या भूमी अभिलेख ऑफिसमध्ये, त्यानंतर इथून त्रुटी काढून परत तिथे पाठवले। असे हे 2 महिने चालू आहे साहेब। माझी एक पोट हिस्सा मोजणी आहे आणि एक हद्द निश्चितीची मोजणी आहे। दोन्ही मोजणीची आज अखेर चलनंसुद्धा सबमिट झालेले आहेत। म्हणजे दोन्ही मोजणीचे पैसे भरून चलन काढून मी ह्यांच्याकडे सबमिट केले आणि ह्यांच्याकडे तारीख मागण्यासाठी आलो तेव्हा मला असं समजलं की परत त्रुटी आली आहे। मग त्रुटी आज होत्या तर चलनं कशी काय बसली आणि आज 2 महिने मी फक्त चलनं भरण्यासाठी फेराय मारतो आहे। मग 2 महिन्यानंतर माझी नियमित हद्द मोजणीची हे आहे, म्हणजे 3 महिने त्याला लागणार। मग त्यानंतर परत कालावधी पावसाचा येतो, पाऊस कालावधीमध्ये परत ह्यांच्या मोजण्या बंद होतात। मग अशा वेळी आम्ही पैसे भरून गोरगरीब माणसं जाणार कोणाकडे आणि आमच्या मोजणीची कामं होणार कधी आणि मोजणीची कामं झाल्यानंतर पुढची कामं आमची जी काय पेंडिंग असतील ती करणार कधी? हे सर्व अनियमित चाललेलं आहे। आणि त्यात आता 18 तारीखपासून यांचा संप चालू झाला आहे आणि त्या 18 तारीख नंतर संप चालू होऊन आजपर्यंत यांचा संप मिटलेला नाही आणि पुढे किती दिवस चालू राहील ह्याची यांनाही माहिती नाही। तर आम्ही अशा परिस्थितीमध्ये कोणाकडे जायचं आणि न्याय मागायचा तो कोणाकडे? त्रुटी कोणत्या सांगितल्या तुम्हाला? त्रुटी ते म्हणतात कधी फॉर्म दिसत नाही, कधी अपलोड होत नाही, कधी 7/12 दिसत नाही आहेत, कारण 7/12 सुद्धा ह्यांच्याकडे ऑनलाईन सबमिट करावा लागतो, कधी नकाशा दिसत नव्हते। असे करून माझे 2 महिने आज ह्यांच्या प्रोसिजरमध्ये साहेब पूर्ण झालेले आहेत। तुमचं नाव सांगून ठेवा। माझं नाव महेश चंद्रकांत कदम, मी राहणार सरंबळ।